कारलं ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील अशी आज मी भाजी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये। त्याचबरोबर तुम्ही एकदा कारलं अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवला की चांगलं 2 ते 3 महिने टिकतं आणि पटकन 5 मिनिटात अशी भाजी करता येते। तर ही कारल्याची भाजी करण्यासाठी इथे मी 3 कारली घेतलेली आहेत आणि ही मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत। तर कशी धुवायची कारली तर एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि मिठामध्ये 5 मिनिटं तशीच ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत। कारली धुतल्यानंतर ही व्यवस्थित अशी सुकवून घ्यायची आणि आता इथे मी चिरतेय कारली। तर चिरताना काय करायचं, चिरून झाल्यानंतर आतमध्ये हा जो गर आहे पांढरा कारल्याच्या आतमध्ये हा सगळा काढून टाकायचा आहे। हा आपल्याला भाजीमध्ये वापरायचा नाहीये। हे बघा अशा पद्धतीने इथे मी सगळा काढून टाकतेय। तर इथे मी सगळी कारली साफ करून घेतलेली आहे तशा पद्धतीने गर काढून। आता ही मी चिरून घेतेय। आपल्याला बारीक अशी चिरायची आहेत ही कारली। हे बघा अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायची आहेत। तर इथे माझं सगळं कारलं हे चिरून झालेलं आहे। हे बघा अशा पद्धतीने मी फोडी बनवून घेतलेल्या आहेत। आता मी ही कारली भाजून घेणार आहे। तर त्याच्यासाठी एक जाड बुडाचा तवा किंवा कढई घ्यायची आहे। थोडी जाडसर हवी म्हणजे भाजायला छान पटकन अशी भाजते आणि ही करपणार नाही मुख्य म्हणजे। तर मी इथे बिडाचा तवा घेतलेला आहे हा भाजायला। ह्याच्यावर आपल्याला तेल वगैरे काही घालायचं नाही, नुसतीच कारली घालायची आहेत आणि ही परतून परतून आपल्याला भाजून घ्यायची आहेत। ही कारली आहेत ना ही अशा पद्धतीने एकदम खमंग होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे। असं भाजलं ना की आपल्याला भाजी करताना पटकन भाजी होते आणि महत्त्वाचं म्हणजे कडवटपणा जो जास्त असतो तो भाजीला येत नाही। आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा कारलं हे भाजून घेतलं ना की हे कारलं 2 ते 3 महिने व्यवस्थित असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं एकदम बंद डब्यामध्ये आणि ज्यावेळी आपल्याला भाजी करायची असेल तेव्हा हे काढायचं आणि भाजी बनवायची। पण त्याच्यामध्ये ओला चमचा वगैरे घालायचं नाही। ओला हात किंवा ओला चमचा जर आतमध्ये गेला तर हे पटकन खराब होणार। अशा पद्धतीने एकदा हे कारलं भाजून ठेवलं ना की आपल्याला कधी घाई गडबडीच्या वेळेला जर भाजी बनवायची असेल तर आपण पटकन ही भाजी बनवू शकतो। तर आता मी इथे जेवढं कारलं घेतलेलं आहे तेवढाच कांदा घेतलेला आहे। तर आता ह्या भाजलेल्या कारल्यापासून भाजी कशी बनवायची हे तुम्हाला आता मी दाखवते। तर त्याच्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालं ना की आतमध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे। ही जी भाजी आहे ना ह्याला जास्त असं तेल लागत नाही, कमीत कमी तेलामध्ये होणारी ही भाजी आहे। आपल्याला हा कांदा काय करायचा आहे परतून परतून असा भाजून घ्यायचा आहे आणि मंद गॅस ठेवायचा, मंद आचेवरच हा कांदा आपल्याला भाजायचा आहे। कांदा थोडासा भाजला ना की त्याच्यावर इथे मी कोकम घालतेय। इथे मी छोटी छोटी 3 कोकम घातलेली आहेत। त्याच्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे। मीठ घातलं की कांद्याला पटकन असा मऊपणा येतो आणि पटकन असा भाजतो। तर कांदा परतून परतून पुन्हा एकदा मी भाजून घेते छानपैकी। कांदा व्यवस्थित भाजला गेला ना की भाजीला चव छान येणार आहे। त्यामुळे कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे। असा रंग बदलला पाहिजे कांद्याचा। कांद्याचा असा रंग बदलला ना की आपल्याला ह्याच्यामध्ये भाजलेलं कारलं घालून घ्यायचं आहे। इथे मी सगळं कारलं घालून घेते। ही भाजी बनवायला ना जास्त वेळ लागत नाही, पटापट अशी भाजी बनवून तयार होते। फक्त कारलं भाजायलाच थोडासा वेळ लागतो। व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर वर मी मीठ घालून घेतलेलं आहे। त्याचप्रमाणे मिरची पावडर घालायची आहे। आपल्याला ज्या प्रमाणामध्ये ही भाजी तिखट बनवायची आहे ना त्या प्रमाणामध्ये मिरची पावडर घालून घ्यायची आणि इथे हळद घातलेली आहे। तर आता मी काय करते ह्या कारल्याच्या भाजीमध्ये थोडंसं गूळ घालतेय। तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही गूळ घातलात तरी चालू शकतं, पण गूळ घातल्यामुळे चव छान येते भाजीला। आणि हे सगळं घालून झाल्यानंतर आता ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून ढवळून घ्यायची आहे। आणि अशी जी परतून परतून 2 मिनिटं भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची। झाकण वगैरे ठेवायची गरज नाही कारण कारलं आपण ऑलरेडी भाजून घेतलेलं आणि कांदा पण व्यवस्थित असा भाजलेला आहे। हे बघा अशा पद्धतीने परतून परतून घेतलेली आहे 2 मिनिटं। इथे माझी सगळी भाजी व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे। ही जी कारल्याची भाजी आहे ना ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा डाळीची आमटी भाताबरोबर पण खूप अप्रतिम लागते। ही अशा पद्धतीने भाजी बनवून झाली ना की त्याच्यावर आपल्याला कातलेलं ओला नारळाचं खोबरं असतं ना ते घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची।
आणि 2 मिनिटं ही भाजी ना अशीच परतून घ्यायची, म्हणजे झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. मग काय होतं, आपलं खोबरं खराब होणार नाही, नाहीतर खोबरं खराब होईल ना म्हणून. आणि व्यवस्थित 2 मिनिटं परतून झाल्यानंतर इथे माझी कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आज ही मी बनवलेली कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.